जयवंती बाबू फाउंडेशनचे MITM कॉलेज ओरोस. आमचे कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंग, कम्प्युटर इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग, तसेच डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनिअरिंग आणि डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी कोर्सेस, BSc IT आणि BSc कम्प्युटर सायन्स. आमची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीची सुवर्ण संधी, तसेच विविध विषयांवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि कंपन्यांना भेट. संपर्क 02362 29 91 95. आमची वेबसाईट www.mitm.ac.in. आमदार सुहास कांदे यांनी एक विषयाचा उल्लेख केला की एकनाथ शिंदे साहेब गडचिरोलीच्या दौऱ्यावर जात होते आणि नक्षलाईटांचा धोका असताना पण, आणि माजी गृहराज्यमंत्री शंभू देसाईंचं पण मी बाईट ऐकली की त्यांना IBची ही माहिती होती की शिंदे साहेबांना नक्षलाईट लोकांचा धोका आहे, आणि एवढं असताना पण त्यांना वर्षावरून फोन आला आणि असं सांगितलं गेलं की तुम्ही त्यांना Z+ सुरक्षा देऊ नका. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने एकनाथ शिंदेजी तिथे जावे आणि काहीतरी त्यांच्यावर चुकीची घटना घडली अशा पद्धतीचा एकंदरीत भूमिका त्यामागची दिसते. आणि ती घटना ऐकल्यानंतर राणे कुटुंबीय म्हणून आम्हालाही आमचा अनुभव नजरेसमोर आला की सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि मग त्यानंतर असंख्य वेळी ज्यांना आज ज्यांचा मुलगा राज्यभर फिरून त्यांना फार सोजवळ आहेत, फार साधे आहेत, कुटुंब प्रमुख आहेत असं म्हणून ज्या पक्षप्रमुखांना त्यांचा जो एक व्यक्तिमत्व तयार करण्याचा प्रयत्न करतायत, सहानुभूती गोळा करण्याचा प्रयत्न करतायत, त्याच पक्षप्रमुखांकडून राणे साहेबांच्याबद्दल किंवा राणे साहेबांवर सुपारी देण्याचं काम असंख्य वेळी झालेलं आहे. ही माहिती आमच्याकडे आहे, ठोस पुरावेही आहेत. आणि योग्य वेळ आल्यानंतर ज्याला फार आपण सोजवळ समजतो, साधा समजतो, तो केवढा विकृत आहे, केवढा कपटी आहे, अशा पक्षप्रमुखाचं सगळी माहिती योग्य वेळी महाराष्ट्रासमोर देईल अशा पद्धतीचं ट्विट आज मी सकाळी केलेलं आहे. त्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की मी योग्य वेळेची वाट पाहतोय, त्यांचं वस्त्रहार केल्याशिवाय राहणार नाही. सगळीकडे काल काही दिवसापासून महाराष्ट्रात दौरे काढले जात आहेत आणि सगळ्याच कानकोपऱ्यातून म्याव म्यावचा आवाज माझ्या कानापर्यंत पोचतोय. म्हणून मी एवढंच सांगितलं की हे म्याव म्यावचे सगळेच आवाज बंद झाल्यानंतर कसं काय वस्त्रहरण होतं हे महाराष्ट्रासमोर आम्हीही दाखवू. म्हणून अशा पद्धतीचं ट्विट मी मुद्दामून केलंय जेणेकरून जे एकंदरीत आव आणला जातोय, असंही म्हटलं जात आहे की पक्षप्रमुख आजारी असताना यांनी गद्दारी केली. मग मुंबईचे लोक जेव्हा करोनाच्या नावाने मरत होते, आजारी होते, तेव्हा मुंबईचे पालकमंत्री असताना हे पर्यटन मंत्री नेमकं संध्याकाळी 7 वाजता डिनो मोरेच्या घरी काय करायचे? एका बाजूला मुंबईचे लोक कोरोनामध्ये त्रस्त, दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरे संध्याकाळी 7च्या नंतर डिनो मोरेच्या घरी काय करायचे? तेव्हा त्यांना काय दिसलं नाही का? आपल्या वडील आजारी आहेत, पण दुसऱ्यांच्या वडिलांना जेवणाच्या ताटावरून उठवताना तुम्हाला समाधान वाटलं का? हाही प्रश्न जेव्हा आदित्य ठाकरेला मला विचारायचा आहे, म्हणून थोडं फक्त ट्रेलरच्या निमित्ताने ट्विट केलंय. उर्वरित वस्त्रहरण म्यावम्याव संपल्यानंतर करीन एवढं सांगितलेलं आहे. यांनी एक विषयाचा उल्लेख केला की एकनाथ शिंदे साहेब गडचिरोलीच्या दौऱ्यावर जात होते आणि नक्षलाईटांचा धोका असताना पण, आणि माजी गृहराज्यमंत्री शंभू देसाईंचं पण मी बाईट ऐकली
की त्यांना आयबीची ही माहिती होती की शिंदे साहेबांना नक्षलाईट लोकांचा धोका आहे आणि एवढं असताना पण त्यांना वर्षावरून फोन आला आणि असं सांगितलं गेलं की तुम्ही त्यांना Z+ सुरक्षा देऊ नका. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने एकनाथ शिंदे जी तिथे जावे आणि काहीतरी त्यांच्यावर चुकीची घटना घडली अशा पद्धतीचा एकंदरीत भूमिका त्यामागची दिसते. आणि ती घटना ऐकल्यानंतर राणे कुटुंबीय म्हणून आम्हालाही आमचा अनुभव नजरेसमोर आला की सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि मग त्यानंतर असंख्य वेळी ज्यांना आज ज्यांचा मुलगा राज्यभर फिरून त्यांना फार सोजवळ आहेत, फार साधे आहेत, कुटुंब प्रमुख आहेत असं म्हणून ज्या पक्षप्रमुखांना त्यांचा जो एक व्यक्तिमत्व तयार करण्याचा प्रयत्न करतायत, सहानुभूती गोळा करण्याचा प्रयत्न करतायत, त्याच पक्षप्रमुखांकडून राणे साहेबांना त्याबद्दल किंवा राणे साहेबांवर सुपारी देण्याचं काम असंख्य वेळी झालेलं आहे. ही माहिती आमच्याकडे आहे, ठोस पुरावेही आहेत. आणि योग्य वेळ आल्यानंतर ज्याला फार आपण सोजवळ समजतो, साधा समजतो, तो केवढा विकृत आहे, केवढा कपटी आहे, अशा पक्षप्रमुखाचं सगळी माहिती योग्य वेळी महाराष्ट्रासमोर देईल अशा पद्धतीचं ट्विट आज मी सकाळी केलेलं आहे. तुम्ही त्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की मी योग्य वेळेची वाट पाहतोय, त्यांचं वस्त्रहार केल्याशिवाय राहणार नाही. सगळीकडे काल काही दिवसापासून महाराष्ट्रात दौरे काढले जात आहेत आणि सगळ्याच कानकोपऱ्यातून म्याव म्यावचा आवाज माझ्या कानापर्यंत पोचतोय. म्हणून मी एवढंच सांगितलं की हे म्याव म्यावचे सगळेच आवाज बंद झाल्यानंतर कसं काय वस्त्रहरण होतं हे महाराष्ट्रासमोर आम्हीही दाखवू. म्हणून अशा पद्धतीचं ट्विट मी मुद्दामून केलंय जेणेकरून जे एकंदरीत आव आणला जातोय, असंही म्हटलं जात आहे की पक्षप्रमुख आजारी असताना यांनी गद्दारी केली. मग मुंबईचे लोक जेव्हा करोनाच्या नावाने मरत होते, आजारी होते, तेव्हा मुंबईचे पालकमंत्री असताना हे पर्यटन मंत्री नेमकं संध्याकाळी 7 वाजता डिनो मोरेच्या घरी काय करायचे? एका बाजूला मुंबईचे लोक कोरोनामध्ये त्रस्त, दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरे संध्याकाळी 7च्या नंतर डिनो मोरेच्या घरी काय करायचे? तेव्हा त्यांना काय दिसलं नाही का? आपले वडील आजारी आहेत, पण दुसऱ्यांच्या वडिलांना जेवणाच्या ताटावरून उठवताना तुम्हाला समाधान वाटलं का? हाही प्रश्न जेव्हा आदित्य ठाकरेला मला विचारायचा आहे. म्हणून थोडं फक्त ट्रेलरच्या निमित्ताने ट्विट केलंय. उर्वरित वस्त्रहरण म्याव म्याव संपल्यानंतर करीन एवढं सांगितलेलं आहे. तुमची आक्रमकता काय आहे हे जरा नितेश राणेला सांगा आणि मग त्याची उत्तर मी माझ्या भाषेत देईन. नुसतं म्याव म्याव कांदे यांनी एक विषयाचा उल्लेख केला की एकनाथ शिंदे साहेब गडचिरोलीच्या दौऱ्यावर जात होते आणि नक्षलाईटांचा धोका असताना पण आणि माजी गृहराज्यमंत्री शंभू देसाईंचं पण मी बाईट ऐकली की त्यांना आयबीची ही माहिती होती की शिंदे साहेबांना नक्षलाईट लोकांचा धोका आहे आणि एवढं असताना पण त्यांना वर्षावरून फोन आला आणि असं सांगितलं गेलं की तुम्ही त्यांना Z+ सुरक्षा देऊ नका. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने एकनाथ शिंदे जी तिथे जावे आणि काहीतरी त्यांच्यावर चुकीची घटना घडली अशा पद्धतीचा एकंदरीत भूमिका त्यामागची दिसते. आणि ती घटना ऐकल्यानंतर राणे कुटुंबीय म्हणून आम्हालाही आमचा अनुभव नजरेसमोर आला की सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि मग त्यानंतर असंख्य वेळी ज्यांना आज
ज्यांचा मुलगा राज्यभर फिरून त्यांना फार सोजवळ आहेत, फार साधे आहेत, कुटुंब प्रमुख आहेत, असं म्हणून ज्या पक्षप्रमुखांना त्यांचा जो एक व्यक्तिमत्व तयार करण्याचा प्रयत्न करतायत, सहानुभूती गोळा करण्याचा प्रयत्न करतायत, त्याच पक्षप्रमुखांकडून राणे साहेबांच्याबद्दल किंवा राणे साहेबांवर सुपारी देण्याचं काम असंख्य वेळी झालेलं आहे. ही माहिती आमच्याकडे आहे, ठोस पुरावेही आहेत. आणि योग्य वेळ आल्यानंतर ज्याला फार आपण सोजवळ समजतो, साधा समजतो, तो केवढा विकृत आहे, केवढा कपटी आहे, अशा पक्षप्रमुखाचं सगळी माहिती योग्य वेळी महाराष्ट्रासमोर देईल, अशा पद्धतीचं ट्विट आज मी सकाळी केलेलं आहे. तुम्ही त्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की मी योग्य वेळेची वाट पाहतोय, त्यांचं वस्त्रहरण केल्याशिवाय राहणार नाही. नाही, सगळीकडे काल काही दिवसापासून महाराष्ट्रात दौरे काढले जात आहेत आणि सगळ्याच कानकोपऱ्यातून म्याव म्यावचा आवाज माझ्या कानापर्यंत पोचतोय. म्हणून मी एवढंच सांगितलं की हे म्याव म्यावचे सगळेच आवाज बंद झाल्यानंतर कसं काय वस्त्रहरण होतं हे महाराष्ट्रासमोर आम्हीही दाखवू. म्हणून अशा पद्धतीचं ट्विट मी मुद्दामून केलंय, जेणेकरून जे एकंदरीत आव आणला जातोय, असंही म्हटलं जात आहे की पक्षप्रमुख आजारी असताना यांनी गद्दारी केली. मग मुंबईचे लोक जेव्हा करोनाच्या नावाने मरत होते, आजारी होते, तेव्हा मुंबईचे पालकमंत्री असताना हे पर्यटन मंत्री नेमकं संध्याकाळी 7 वाजता डिनो मोरेच्या घरी काय करायचे? एका बाजूला मुंबईचे लोक कोरोनामध्ये त्रस्त, दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरे संध्याकाळी 7च्या नंतर डिनो मोरेच्या घरी काय करायचे? तेव्हा त्यांना काय दिसलं नाही का? आपले वडील आजारी आहेत, पण दुसऱ्यांच्या वडिलांना जेवणाच्या ताटावरून उठवताना तुम्हाला समाधान वाटलं का? हाही प्रश्न जेव्हा आदित्य ठाकरेला मला विचारायचा आहे, म्हणून थोडं फक्त ट्रेलरच्या निमित्ताने ट्विट केलंय. उर्वरित वस्त्रहरण म्याव म्याव संपल्यानंतर करीन एवढं सांगितलेलं आहे. तुमची आक्रमकता काय आहे हे जरा नितेश राणेला सांगा आणि मग त्याची उत्तर मी माझ्या भाषेत देईन. नुसतं म्याव म्याव केलं तर त्याची एवढी फाटली, पूर्ण उभं राहिलो असतो तर काय उरलं. शिंदे साहेब गडचिरोलीच्या दौऱ्यावर जात होते आणि नक्षलाईटांचा धोका असताना पण, आणि माजी गृहराज्यमंत्री शंभू देसाईंचं पण मी बाईट ऐकली की त्यांना आयबीची ही माहिती होती की शिंदे साहेबांना नक्षलाईट लोकांचा धोका आहे, आणि एवढं असताना पण त्यांना वर्षावरून फोन आला आणि असं सांगितलं गेलं की तुम्ही त्यांना Z+ सुरक्षा देऊ नका. म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने एकनाथ शिंदे जी तिथे जावे आणि काहीतरी त्यांच्यावर चुकीची घटना घडली, अशा पद्धतीचा एकंदरीत भूमिका त्यामागची दिसते. आणि ती घटना ऐकल्यानंतर राणे कुटुंबीय म्हणून आम्हालाही आमचा अनुभव नजरेसमोर आला की सन्मान्य राणे साहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि मग त्यानंतर असंख्य वेळी ज्यांना आज ज्यांचा मुलगा राज्यभर फिरून त्यांना फार सोजवळ आहेत, फार साधे आहेत, कुटुंब प्रमुख आहेत, असं म्हणून ज्या पक्षप्रमुखांना त्यांचा जो एक व्यक्तिमत्व तयार करण्याचा प्रयत्न करतायत, सहानुभूती गोळा करण्याचा प्रयत्न करतायत, त्याच पक्षप्रमुखांकडून राणे साहेबांच्याबद्दल किंवा राणे साहेबांवर सुपारी देण्याचं काम असंख्य वेळी झालेलं आहे. ही माहिती आमच्याकडे आहे, ठोस पुरावेही आहेत. आणि योग्य वेळ आल्यानंतर ज्याला फार आपण सोजवळ समजतो, साधा समजतो, तो केवढा विकृत आहे, केवढा कपटी आहे, अशा पक्षप्रमुखाचं सगळी माहिती योग्य वेळी महाराष्ट्रासमोर देईल, अशा
पद्धतीचं ट्विट आज मी सकाळी केलेलं आहे. तुम्ही त्यामध्ये असं देखील म्हटलेलं आहे की मी योग्य वेळेची वाट पाहतोय, त्यांचं वस्त्रहरण केल्याशिवाय राहणार नाही. नाही, सगळीकडे काल काही दिवसापासून महाराष्ट्रात दौरे काढले जात आहेत आणि सगळ्याच कानकोपऱ्यातून म्याव म्यावचा आवाज माझ्या कानापर्यंत पोचतोय. म्हणून मी एवढंच सांगितलं की हे म्याव म्यावचे सगळेच आवाज बंद झाल्यानंतर कसं काय वस्त्रहरण होतं हे महाराष्ट्रासमोर आम्हीही दाखवू. म्हणून अशा पद्धतीचं ट्विट मी मुद्दामून केलंय जेणेकरून जे एकंदरीत आव आणला जातोय, असंही म्हटलं जात आहे की पक्षप्रमुख आजारी असताना यांनी गद्दारी केली. मग मुंबईचे लोक जेव्हा करोनाच्या नावाने मरत होते, आजारी होते, तेव्हा मुंबईचे पालकमंत्री असताना हे पर्यटन मंत्री नेमकं संध्याकाळी 7 वाजता डिनो मोरेच्या घरी काय करायचे? एका बाजूला मुंबईचे लोक कोरोनामध्ये त्रस्त, दुसऱ्या बाजूला आदित्य ठाकरे संध्याकाळी 7च्या नंतर डिनो मोरेच्या घरी काय करायचे? तेव्हा त्यांना काय दिसलं नाही का? आपल्या वडील आजारी आहेत, पण दुसऱ्यांच्या वडिलांना जेवणाच्या ताटावरून उठवताना तुम्हाला समाधान वाटलं का? हाही प्रश्न जेव्हा आदित्य ठाकरेला मला विचारायचा आहे. म्हणून थोडं फक्त ट्रेलरच्या निमित्ताने ट्विट केलंय. उर्वरित वस्त्रहरण म्याव म्याव संपल्यानंतर करीन एवढं सांगितलेलं आहे. तुमची आक्रमकता काय आहे हे जरा नितेश राणेला सांगा आणि मग त्याची उत्तर मी माझ्या भाषेत देईन. नुसतं म्याव म्याव केलं तर त्याची एवढी फाटली, पूर्ण उभं राहिलो असतो तर काय उरलं असतं याच्याबद्दल विचार करा. बाकी नंतर. धन्यवाद. आता भूक लागली, आता काय? असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.